नॉर्मल स्लीव्सची पेपर कटिंग अगोदर करून घेऊ। फुल लेंथ इथे 12 आहे, तर 1 इंचाने वाढवून घेऊ आणि खाली 3 इंच घेऊ। बस्टचा चौथा भाग प्लस 1 इंच घ्यायचा आहे। बस्ट इथे 42 आहे, तर 42चा चौथा भाग 10.5 येतो आणि प्लस 1 इंच। स्लीव्स राऊंड 13 इंच आहे, तर त्याचा अर्धा 6.5 येतो आणि प्लस 1.5 इंच घेणार। हा पॉइंट आणि हा पॉइंट ही जोडून घ्यायचा आहे। या लाईनचा जो मध्य आहे तो घेणार। जो आपण याचं सेंटर घेतले त्याच्या खालून अर्धा इंचाने शेप द्यायचा आहे। या साइडनं 6 इंचावर मी मार्क करून घेणार आहे। जर इथे तुमची बस्ट कमी असेल तर तुम्ही 5 किंवा 4 घेऊ शकता आणि इथून 8 इंच घेते। वेल्वेट मी इथे 4 फोल्डवर ठेवले आणि जी फोल्डेड साइड आहे त्या साइडला जी आपली छोटी साइज आहे ती मी ठेवून घेतले। या साइडनं अर्ध्या इंचाने वाढवून घेणार आहे। फ्रंट साइडचा जो आर्महोलचा शेप आहे तो मी ते काढून घेते। वेल्वेटची जी फ्रंट साइड आहे ती आतमध्ये आहे दोन्ही साइडची, पण मी एका साइडनं हा फ्रंट साइडचा आर्महोल काढून घेते। नेट मी 4 फोल्डवर करून घेतले आणि याची लेंथ 26 इंच आहे आणि याची विड्थ 7 इंच। आणि ह्याच्यावर जे आपण पेपर कटिंग केले स्लीव्सची ती ठेवणार आणि या साइडलाही आपण 1 इंचाने वाढवून घेणार आहोत। राउंड शेप देणार। पेपर मी इथून 4 फोल्ड करून घेते। ते साइडनं 1 इंचाने वाढवून घ्यायचं आहे।
जेवढा कापड आहे तेवढ्या इथं प्लेट्स टाकायच्या आहेत, फोल्ड करून आणि या साईडला. फोल्ड करून आणि मग या साईडला.